योग्य परिश्रमाने कर्माने धनलाभ होईल भाग्याने. आलेल्या संकटांना घाबरायचं नसतं, आलेल्या संकटांना घाबरायचं नसतं, त्यांना हरविण्यासाठी नेहमी तयार राहायचं असतं. कुंभ राशीचे स्वामी शनी महाराज मागच्याच महिन्यात तुमच्या राशीत आल्याने तुम्हाला साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे. शनी महाराज राशीत येतात म्हणजे तुम्हाला कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी तिथे आलेले असतात, किंवा जबाबदाऱ्या कशा पूर्ण कराव्यात हे सांगण्यासाठी आलेले असतात. अनेक वेळा अनेक जातकांना वाटतं की शनी महाराज स्वतःच्या राशीला फारसा त्रास देत नसतील. हे जरी खरं असलं तरी ते न्यायाधीश आहेत आणि न्याय करताना भेदभाव मुळीच करत नाहीत. तुम्हाला ते योग्य पद्धतीने मार्गदर्शन करतात. जबाबदाऱ्या घ्या, आपली कर्तव्य पूर्ण करा हे तुम्हाला ते प्रेमाने शिकवतात. मात्र न्याय करताना ते सर्वांना समान न्याय हा नियम सोडत नाहीत. नमस्कार, मी ॲस्ट्रोगुरु डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषशास्त्रप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मे 2022 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कुंभ राशीच्या जातकांसाठी हा मे महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता अत्यंत बुद्धिमान असलेली तुमची राशीत आलेले शनी महाराज याशिवाय तुमच्या राशीत कर्मेश मंगळ ग्रह देखील विराजमान आहे. 17 मेपर्यंत मंगळ तिथेच राहणार आहे. म्हणजे एकाच वेळी बुद्धिमत्ता, जबाबदाऱ्या, कर्तव्य आणि कर्म या सर्वांचा ऐक्य तुमच्या राशीत झाल्यामुळे हा महिना कुंभ जातकांसाठी व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विशेष महत्त्वाचा ठरणार आहे. तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत प्रगल्भ व समृद्ध होणार आहे. कौटुंबिक दृष्टीने विचार केला असता पत्रिकेतील द्वितीय स्थान हे धन कुटुंबवाणी यांचं स्थान म्हणून ओळखलं जातं. या स्थानामध्ये मे महिन्यात उच्चीचा शुक्र आणि स्वराशीचा गुरु विराजमान आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी अत्यंत शुभस्थिती निर्माण झाली आहे. कारण गुरु हा ग्रह तुमच्या पत्रिकेला लाभेश आणि धनेश आहे. धनेश धनस्थानात धन देण्यासाठी आलेला आहे. लाभेश देखील लाभ प्रदान करण्यासाठी आलेला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे उच्चीचा असलेला शुक्र जो तुमच्या पत्रिकेला राजकारक आहे. या शुभस्थितीमुळे धनप्राप्ती, वाणीत प्रगल्भता, कौटुंबिक सौख्य असे अनेक लाभ तुम्हाला या महिन्यात प्राप्त होणार आहे. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम परिश्रम या दृष्टीने विचार केला असता राशीस्वामी राशीत धनेश धनात आणि परिश्रमाच्या स्थानात आलेला राहू या सर्व स्थितीचा विचार केला असता तुमच्या परिश्रमात प्रचंड वृद्धी होणार आहे. परिश्रम हे उपचय स्थान असल्यामुळे राहूला विशेषत्वाने मानवतं. कारण ज्योतिष नियमानुसार पापग्रह उपचय स्थानात शुभ फळं द्यायला बाध्य असतात. त्यानुसार तुमचा व्यवसाय किंवा नोकरी परदेशाशी प्रवासाशी संबंधित असेल तर येथील राहू त्यात प्रचंड वृद्धी घडून आणतो. विशेषतः या महिन्याचा विचार केला असता महिन्याच्या 15व्या पंधरवड्यात रवी ग्रह देखील तिथेच आहे. म्हणजे सप्तमेश देखील परिश्रमाच्या स्थानात आहे. त्याच्यावर तुमच्या राशीस्वामीची दृष्टी पडते. त्यामुळे तुम्ही आणि तुमचा जोडीदार दोघं मिळून अत्यंत उत्तम पद्धतीने कर्तव्य पूर्ण करत यश काढाल. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता तुमचा चतुर्थेश शुक्रग्रह या काळात उच्चीचा आहे, जे अत्यंत शुभस्थिती म्हणता येईल. विशेष पाप म्हणजे पंचमेश अर्थात त्रिकोणाचा स्वामी चतुर्थ स्थानात म्हणजे केंद्रस्थानात आला आहे. परिणामी येथे लक्ष्मीनारायण योग घडून येत आहे. एकाच वेळी चतुर्थ स्थानातून होणारे हे 2 शुभ योग तुमच्यासाठी वास्तू वाहनाच्या योगांची निर्मिती करीत आहेत. घरातील सुखशांतीमध्ये वृद्धी घडून येईल. आईसोबत सौख्य सुसंवाद वाढेल. घरात एकोपाचे संबंध निर्माण होतील. ही स्थिती तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. तिचा पुरेपूर उपयोग करून घ्या.
शिक्षण व इष्टदेवांचं सहकार्य या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना किंबहुना येणारा कालखंड अत्यंत उत्तम राहील. तुमच्या शिक्षणाला अभ्यासाला गती प्राप्त होईल. मागील काळात ज्या निराशेने तुम्हाला गाठलेलं होतं ती दूर होईल. शैक्षणिक क्षेत्रात तुम्ही आघाडी घ्याल, अपेक्षित यश प्राप्त कराल. त्यासाठी इष्टदेव तुम्हाला भरपूर आशीर्वाद देतील. तसंच घेतलेल्या शिक्षणाचा तुम्हाला अनेक दृष्टीने उपयोग होईल. कदाचित तुम्ही शिक्षणासाठी परदेशात देखील जाऊ शकाल. त्या दृष्टीने काही योग निर्माण होत आहेत. अत्यंत महत्त्वपूर्ण बाब म्हणजे तुम्ही जर अजूनही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आज अवश्य करा. ज्योतिष शास्त्रातील नवनवीन माहिती घेऊन आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता येईल. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की लगेच तुम्हाला कळू शकेल. ज्योतिष शास्त्रावर माझी 6 पुस्तकं प्रकाशित झालेली आहे, ज्यात शास्त्रीय माहिती अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेत उपलब्ध आहे. त्यांचा लाभ घ्यावा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे कुंभ जातक नोकरी करत आहेत त्यांना परदेशात जाण्यासाठी संधी निर्माण होतील. तसे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. नोकरीत स्थैर्य देखील लाभू शकतं. जे जातक गेली अनेक दिवस नोकरीच्या शोधात असतील त्यांना या काळात ती अचानकपणे प्राप्त होईल. सोबत काम करणाऱ्या सहकार्याकडून योग्य ते सहकार्य मिळेल. असे अनेक लाभ तुम्हाला नोकरीत प्राप्त होणार आहे. व्यावसायिक जातकांच्या दृष्टीने सांगायचं झाल्यास महिन्याच्या 15 तुम्हाला फार मोठं यश प्राप्त होईल. व्यवसाय वृद्धीच्या संधी तुम्हाला प्राप्त होतील. किंबहुना आपल्या व्यवसायाची एखादी नवीन शाखा देखील तुम्ही सुरू करायची असेल तर त्यासाठी हा शुभ काळ आहे. व्यवसायासाठी काही जातकांना फार मोठा प्रवास करावा लागू शकतो. त्या प्रवासातून व्यवसाय वृद्धीच्या संधी तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. थोडक्यात व्यवसाय व नोकरी या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी यशदायक म्हणता येईल. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या. भाग्याच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीचे भाग्य शुक्र ग्रह आहेत, जो तुमच्या पत्रिकेला राजयोग कारक देखील आहे. तो या महिन्यात तुमच्या धनस्थानात उच्चीचा होऊन बसला आहे. भाग्याने धन प्राप्त होणं म्हणजे काय असतं ते या महिन्यात तुम्हाला कळेल. अचानक धनलाभ होणं, शेअर मार्केटमधून धनलाभ होणं, प्रॉपर्टीतून धनलाभ होणं, एखाद्या जुन्या वास्तूतून लाभ, एखाद्या मशिनरीतून धनलाभ, आईकडून आशीर्वाद व धनलाभ, अशा पद्धतीने धनलाभाचे योग भाग्याद्वारे तुमच्यासाठी निर्माण होत आहे. कारण तुमचं भाग्य समृद्ध झालेलं आहे. भाग्याने धनलाभ होणं याचा अनुभव तुम्ही या महिन्यात घेणार आहात. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्मेश मंगळ ग्रह तुमच्या राशीत विराजमान आहे. मात्र शनी आणि मंगळ हे शत्रुग्रह आहेत. 17 तो तुमच्या धनस्थानात म्हणजे मित्राच्या राशीत प्रवेश करेल. याचा अर्थ महिन्याच्या 15 तुम्ही प्रचंड हार्डवर्क कराल तर 2 स्मार्टवर्क कराल. या दोन्ही प्रकारे केलेले कर्म तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहेत. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता जसं मी आधीही सांगितलं, तुमचे लाभेश गुरु महाराज धनस्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे त्यांची स्वरास येते, त्यामुळे लाभ तुम्हाला होणारच आहे. किंबहुना इथून पुढे 13 तुमचे लाभेश गुरु महाराज तिथेच राहणार आहेत. परिणामी या काळात तुम्हाला धनलाभाच्या संधी वारंवार प्राप्त होतील. शिक्षणातून गुंतवणुकीतून असे धनलाभाचे विविध योग तुम्हाला प्राप्त होतील. याशिवाय प्रॉपर्टीतून धनलाभाचे योग आहे, त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातक अनेक कारणांनी परदेशात जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मग शिक्षणासाठी, विवाहानंतर फिरण्यासाठी, व्यवसायासाठी, नोकरीसाठी अशा विविध कारणांनी तुम्ही परदेशात जाऊ शकता. हा प्रवास तुमच्यासाठी लाभदायक राहील. सोबतच अनेक प्रकारचे खर्च होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. अनपेक्षितपणे काही खर्च देखील उभे राहतील, मात्र त्या तुलनेत आर्थिक लाभ जास्त असल्याने ते खर्च तुम्हाला फारसे जाणवणार नाही. दररोज सकाळी एक नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते.
म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे जे मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही एकसारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही दिवस ताणतणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी या महिन्यातील 5, 16 आणि 24 हे दिवस शुभ तर 3, 13 आणि 22 हे दिवस तणावाचे संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन तुम्ही या महिन्यातील कामांचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असते. शास्त्रामध्ये श्री गणेशाची भक्ती खूप महत्त्वाची मानली गेली आहे. चेतना, बुद्धी, सौभाग्य आणि सिद्धी प्रदान करणारी मानली गेली आहे. श्री गणेशाचं स्मरण केल्याने सर्व देवी देवतांची कृपा आपल्याला प्राप्त होऊ शकते. त्यामुळे जीवनात कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी श्री गणेशाची पूजा खूप महत्त्वाची मानली गेली आहे. त्यानुसार कुंभ राशीसाठी या महिन्यातील उपायांचा विचार केला असता श्री गणेशाची पूजा करत असताना ओम ज्ञानीने नमः या मंत्राचा जप करत श्री गणेशाला गुलाब पुष्प अर्पण करावे. हा उपाय केल्याने तुम्हास सुख, सौभाग्य, ऐश्वर आणि यश प्राप्त होईल. तसंच अपत्य सुख देखील प्राप्त होईल. अशा प्रकारे कुंभ राशीसाठी हा महिना कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. तुमच्या राशीचे तुम्ही पहा, इतरांना त्यांच्या राशीचे शेअर करा. आवडल्यास लाईक करायला थांबू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः चॅनलला लाईक सबस्क्राईब यावर चालते. म्हणून प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब द चॅनल. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु.